नाटक काढायचा रात्री तयार होता रे 15 मिनिट करायला मी ना रेली बोलते मोठमोठ टाकायचे आहेत काढते यूट्यूब चॅनल पार्ट 1 पार्ट 2 ट्वीट चढते 3 तास थंबनेल का जर फोटो उठावर आती ಅವನಿಗೆ ए दिलो फोटो उठेती कोई इसका लो जानिस काय lihat na karananya foto sudah di sini lo kawan kerja kayak drone nih फोटो काढायला ना सरलात ना बंधु करतो काहीतरी सब्सक्राइब करावल काय एसके गड्डुगुड़ा एटा सब्सक्राइब करंतु सब हला एला आइला जाइले ए मी मस्त बोले त मस्त ना बोले एसके गड्डुगुड़ा चैनल पे मस्त कर लाइक फॉलो शेयर कर दियो बोला रे वालीतले जायला जाना कुठला बोलायचा पैसे 150 टमाटर 100 तर लिया ती बघ देवीस की बोलते आई रोड पे जा रहा है काम करता बैठल की वाला मोटरसाइकिल केन देला रे कोण दुकान वाला वाला की जाओगा ना ये फिट का टेबल जो वाले पे स्कूल नहीं कॉर्नर कोण आहे बोल तो आता आली जायचं ना टेबल ना ड्रामा कोण आहे तर ठीक दरी ग्रावल गिरी है ये दे काय